Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel and today we are going to learn silver poem meaning in Marathi. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मी आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातनं आहे. तुम्ही कोणकोणत्या भागातनं माझा व्हिडिओ बघता मला नक्की कळवा. आज आपण सिल्वर पोएम बघतोय. सिल्वर म्हणजे काय? सिल्वरचा अर्थ काय? चंदेरी अर्थ आहे. बरं, मला एक प्रश्न विचारते, तुम्ही खरं खरं उत्तर द्या. तुम्हाला दिवस जास्त आवडतो की रात्र जास्त आवडते? आता मला दिवस आवडतोच, पहाट तर खूप आवडते, पण रात्रीची वेळ खूप आवडते की शांतता आणि खूप मनाला अशी भावते. तर तुम्हाला काय आवडतं, दिवस की रात्र? आणखी नाही, तुम्हाला असं तो चंदेरी रंग जास्त मोहक वाटतो की सोनेरी रंग जास्त आवडतो? तुम्ही मला हे काय विचारता टीचर आम्हाला प्रश्न, पण जरा कवितेशी रिलेट करणारा प्रश्न आहे म्हणून तुम्हाला मी विचारते. ठीक आहे. पण कुठल्याही कवितेचा अर्थ समजून घेण्यापूर्वी आपल्याला कविता वाचन करणं फार गरजेचं असतं. माझ्यासोबत एकदा कविता वाचा, आपण त्याचा अर्थ समजून घेऊयात. Slowly, silently, now the moon walks the night in her silver shoon. This way and that, she peers and sees silver fruit upon silver trees. Silver fruit upon silver trees. One by one, the casements catch her beams beneath the silvery thatch. Couched in his kennel, like a dog with paws of silver slips the dog. From their shadow coat the white breast peep of does in silver feathered sleep. A harvest mouth goes scampering by with silver claws and silver eye, and mooless fish in the water gleam by silver reeds in a silver stream. हे पोएटचं नाव आहे वॉल्टर डे ला मेरे. तर हे पोएट आहेत, इंग्लिश पोएट यांना म्हटलं गेलेलं आहे आणि त्यांनी बऱ्याच प्रकारच्या शॉर्ट स्टोरीज लिहिलेल्या आहेत. नॉव्हेलिस्ट आहेत ते आणि पोएटेस तर अप्रतिम आहेच आहेत. आता आपण त्या कवितेचा अर्थ इथे समजून घेऊयात. सिल्वर, सिल्वरचा अर्थ आहे चंदेरी. आता ही संपूर्ण कविता आपण एकदा म्हटल्यानंतर याचा एक पार्श्वभूमी तुम्हाला सांगते की ही जी कविता आहे ना ती कशी आहे की चंद्राच्या प्रकाशात नाहून निघालेलं पूर्ण जी रात्र आहे किंवा आकाश आहे त्या सगळ्याचं वर्णन या कवितेमध्ये आपल्याला दिसतं. इथे जो कवी आहे तो कवी वॉल्टर डे ला मरे हा कवी ब्रिटिश पोएट आहे. जसं आपण मराठीमध्ये चंद्राला तो म्हणतो, पुल्लिंगी रूप वापरतो, परंतु इथे त्याने चंद्राला स्त्रीलिंगी रूपामध्ये दर्शवलं असल्या कारणानं इथे हर हे प्रोनाउन वापरलेलं आहे. त्यामुळे गोंधळून जाऊ नका, हर हे चंद्रासाठीचं वापरलं आहे. स्लोली सायलेंटली नाव द मून वॉक्स द नाईट इन हर सिल्वर शून, म्हणजे शांतपणे निवांतपणे चंद्र आता सैर करायला निघालाय त्याच्या चंदेरी, त्याचे जे बूट आहेत पायात घालून तो रात्रीच्या सैर करण्यासाठी निघालेला आहे. दिस वे अँड दॅट द पियर्स अँड सी सिल्वर फ्रूट अपॉन द सिल्वर ट्रीज. तो काय करतोय, इकडं या झाडामागे कधी त्या झाडामागे डोकावत तो चंदेरी प्रकाश पडलेल्या फळांना आणि झाडांना अनुभवतो आहे. आता तुम्हाला एक कविता डोक्यात आली असेल, चांदो मामा भागलंस काय, निमोणीच्या झाडामागे लपलास काय. कारण आपण जी माणसं आहोत जमिनीवरनं चंद्राला बघत असतो तर चंद्र आपल्याला झाडामागनं डोकावताना दिसतो, तसंच या कवीलाही तो दिसतोय आणि तो म्हणतोय की ती जसं काही लपंडाव खेळतीये आणि या झाडामागनं त्या झाडामागे डोकावत त्या फळांकडे त्या झाडाकडे बघतीये. वन बाय वन द केसमेट्स कॅच हर बीम्स बिनीथ द सिल्वरी थॅच. आता ही चंद्राची पडलेली किरणं ही कुठे जात आहेत बघा, केसमेंट्स म्हणजे बिजागरी असलेल्या खिडक्या, त्या खिडक्यांवर पडताय, खिडक्यांच्या आत पडताय आणि त्याचे बीम चंद्राचे किरण जे आहेत ते पडलेले आहेत, पसरलेले आहेत सिल्वरी थॅच. सिल्वरी थॅच म्हणजे काय? थॅचचा अर्थ आहे घरावरचं छप्पर. गवतांच्या काड्यांनी जे तयार केलेलं छप्पर असतं झोपड्यांवरचं किंवा छतावरती सुद्धा छप्पर टाकलेलं असतं, ते छप्पर सुद्धा आता चंद्रप्रकाशामध्ये चकाकून निघालेलं आहे आणि त्या खिडक्या दारं हे सगळं रुपेरी प्रकाशामध्ये चमकतंय. काउच इन हिज कॅनल. काउच म्हणजे काय? पहुडणे. इन हिज कॅनल, कॅनल म्हणजे कुत्र्यासाठी आराम करण्यासाठी जी जागा असते त्याला कॅनल असं म्हणतात. लाईक अ डॉग म्हणजे विथ पॉज ऑफ सिल्वर स्लीप्स द डॉग. आता हा कुत्रा तिथे निवांत त्याच्या घरामध्ये पहुडलाय, पण त्याचे जे पंजे आहेत त्याने ते मुडपून घेतलं आणि ते पंजे रात्रीच्या प्रकाशामध्ये चंदेरी दिसत आहेत आणि तो निवांत झोपतोय, पण ते चंदेरी प्रकाशातले ते पंजे मात्र चमकतायत. From their shadow coat the white breast peep of does in silver feathered sleep.
आता हा कबूतर सुद्धा झोपलेला आहे. रात्रीची वेळ आहे, पण त्या कबुतराचा रंग पांढरा आणि चंद्राचा पडणारा प्रकाश पांढरा किंवा चंदेरी, त्यामुळे त्या सगळ्या प्रकाशामध्ये या कबुतराची पिसं मात्र चकाकतायत. आणि त्याचसोबत त्यांनी मुडपून झोपल्यामुळे किंवा तो झोपल्यामुळे त्याची जी छाती आहे ती असं वाटतं की बाहेर डोकावतीये. व्हाईट ब्रेस्ट पीप, त्याची जी छाती ती बाहेर डोकावतीये आणि त्याची पिसं मात्र चकाकताना दिसत आहे. अ हार्वेस्ट माऊस गोज स्कॅम्परिंग. आता इथे स्कॅम्परिंगचा अर्थ काय? लगबगीनं पळून जाणे, रनिंग क्विकली. स्कॅम्परिंग म्हणजे रनिंग क्विकली किंवा लगबगीनं पळून जाणं. आता हा जो हार्वेस्ट माऊस म्हणजे शेतातला उंदीर. ओके, हार्वेस्ट माऊस म्हणजे शेतातला जो उंदीर आहे ना, तो तुम्हाला इकडे तिकडे पळताना दिसतोय. विथ सिल्वर क्लॉज अँड सिल्वर आय. त्याचे जे पंजे आहेत ते चमकतायत, चंदेरी चमकतात, त्यांचे डोळे सुद्धा चकाकतात. तुम्ही प्राण्यांचे डोळे पाहिले असं ना, एक अंधारात चकाकत असतात, तर ते चंदेरी चकाकतायत आणि चंदेरी पंजे चकाकतायत. सो द हार्वेस्ट माऊस गोज स्क्रॅम्परिंग बाय विथ सिल्वर क्लॉज अँड सिल्वर आईज. त्याच्या चकाकणाऱ्या पंजांसोबत आणि डोळ्यांसोबत तो जो शेतातला उंदीर इकडे तिकडे लगबगीनं पळतोय. अँड मूलेस फिश. मूलेस फिश म्हणजे काय? कसल्याही प्रकारची, म्हणजे एकदम निश्चल शांत मासा. इन द वॉटर ग्लीम बाय सिल्वर रीड्स इन अ सिल्वर स्ट्रीम. रीड्स म्हणजे जी झाडं असतात ना, पाण्यामधली जी झाडं असतात, ज्यांना प्लांट्स विच ग्रो इन रिअर वॉटर, किंवा ज्याला आपण म्हणतो ना वेताचं किंवा वेळू पण मराठीमध्ये म्हणतात, तशी जी झाडं असतात पाण्यामधली, त्यांना रीड्स असं म्हणतात. आणि ग्लीम म्हणजे काय माहिती आहे का? ग्लीमचा अर्थ होतो की प्रकाशाची चमक. तर इथे आपल्याला काय म्हटलं की मूलेस फिश इन द वॉटर ग्लीम बाय सिल्वर रीड्स इन अ सिल्वर स्ट्रीम. म्हणजे त्या चमचमत्या चंदेरी पाण्यातल्या चंदेरी त्या वेळूसोबत किंवा त्या लव्हाळ्यांसोबत मासे निश्चल होऊन चकाकतात. कारण रात्रीच्या प्रकाशात पाण्यामध्ये सुद्धा चंद्राचा प्रकाश डोकावत असतो आणि त्याच्यामुळे पांढरे असे मासे सुद्धा चमकून निघतात. तर इथे खूप सुंदर वर्णन केलंय. आपण अगदी कविता ऐकताना आपल्याला त्या आसमंतापासून ते पाण्यापर्यंतचं सगळं वर्णन आपल्या डोळ्यासमोर फिरून गेलं असणार आहे, मला खात्री आहे. तर वॉल्टर डे ला मेरिच यांची ही कविता अप्रतिम आहे. मला नक्कीच खात्री वाटते की तुम्हाला ही कविता समजली असेल, हो ना. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या कवितेवर विचारलेले प्रश्न किंवा त्याचा वर्कशॉप, हे सगळ्या प्रश्नांची उत्तर लिहूयाच. पण तुम्हाला काही अडलं असेल तर मला कमेंट करून विचारा. आणि मला सांगायचं आहे, तुम्हाला रात्र जास्त आवडते की दिवस जास्त आवडतो, आणि तुम्हाला चंदेरी रंग जास्त आवडतो का सोनेरी रंग जास्त आवडतोय? मी तुमच्या कमेंटची वाट बघतीये. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.